CST बोरा बाजारमध्ये आणि आता मी तुम्हाला आतमध्ये जाऊन दाखवतो की आपण नक्की कोणता GoPro घेतो. लेडीज अँड जेंटलमॅन, बॉईज अँड गर्ल्स, GoPro Hero 8 इट इज. तर हा बॉक्स आहे GoProचा. तर GoPro घेतल्यावर आपल्याला 1 वर्षाची वॉरंटी भेटते. तर या बॉक्समध्ये ही एक केस भेटते. ही पूर्ण सॉलिड केस आहे आणि ह्याच्यामध्ये हे कॅमेऱ्याचं माउंट आहे जे तुम्ही हेल्मेटला पण लावू शकता आणि बाईकच्या विंडस्क्रीनला पण लावू शकता. त्याच्यानंतर हे पण एक कॅमेऱ्याचंच माउंट आहे आणि ही मी एक केस घेतली GoProसाठी. त्याचे हे कवर्स आहेत. हे कॅमेऱ्याच्या लेन्सचं कवर आहे आणि हे कॅमेऱ्याची लेन्स झाकायसाठी कवर आहे आणि ही चार्जिंग केबल आहे. त्याच्यानंतर हे मेमरी कार्ड आहे सॅन्डिस्कचं आणि ब्लॉगिंगसाठी आपण हे मीडिया मॉड घेतलं आहे. हे बघा, व्लॉग बनवायसाठी बघा किती मेहनत करायला लागते. तर आपण 2 दिवसाआधीच बाईक पुसलेली, तरी आता आपल्याला परत पुसायला लागते कारण की आमच्या इकडचे रोड नुसते ऑफ रोड आहेत. तुम्हाला दाखवतो तर बाहेर गेल्यावर सारखी धूळ उडत असते. हे बघा, हे आमच्या इकडचे रोड आहे. घरातून बाहेर आलो लगेच 2 मिनिटात आम्हाला हे रोड लागतात. म्हणजे कसले भाग्यवान आहे आम्ही. अशी ऑफ रोड बाईक, असे ऑफ रोड्स, अजून काय पाहिजे आयुष्यात. तर मित्रांनो, फर्स्ट टाइम मी आपल्या हेल्मेटवर GoProचं सेटअप केलं आहे. तर आता मी सध्या GoProला माईक लावला आहे. तर हा आपला टेस्टिंग ब्लॉग आहे. ह्याच्यामध्ये आवाज कसा येतो माईकमध्ये, GoProचा अँगल कसा आहे, हे सर्व आपल्याला बघायचं आहे. तर लेट्स सी. तर आता आपण निघालो त्या एमटी रोडला, जिकडे आपल्याला प्रॉपर GoProची टेस्टिंग वगैरे करता येईल. तर आता बघू जिकडे कुठे खाली रोड दिसतोय. आता इथे ट्रॅफिकमध्ये माझ्या बोलण्याचा आवाज किती येत असेल आणि बाकी आजूबाजूच्या गाड्यांचा आवाज किती येत असेल हे आपल्याला माईकच्या क्वालिटीवरनं समजेल. तर या व्हिडिओमध्ये आपण प्रॉपर टेस्टिंग करणार आहे, माईकची सुद्धा आणि GoProची सुद्धा. तर आता फुटेज बघतानाच आपल्याला समजेल की प्रॉपर अँगल आला आहे की नाही. तर इथे आपल्याला एक एमटी रोड भेटेल. तर आता आपण माईक डिस्कनेक्ट केलं आहे आणि आता आपण विदाऊट माईक ब्लॉक करतो आहे. तर बघू आता व्हॉइसची क्वालिटी कशी येते.
तर दुपारचा टाईम असल्यामुळे आता इथे आपल्याला एमटी रोड भेटला आहे. आणि हे आपलं हेल्मेटचं सेटअप आहे आणि समोर हे जे माउंट आहे आणि माईक पण लावलं आहे. तर ही माईकची कॉर्ड आहे आणि पॅडिंगच्या आतून पूर्ण मी कॉर्ड फिरवून लावली आहे. तर फर्स्ट टाईम या चॅनलवर कोण व्हिडिओ बघत असेल तर त्यांना मी इंट्रोड्यूस करून देतो. तर मी निलेश नाईक. तर मी या चॅनलवर ट्रेकिंगचे व्हिडिओ अपलोड करतो आणि इथून पुढे तुम्हाला या चॅनलवर मोटो ब्लॉगिंगचे व्हिडिओसुद्धा बघायला भेटतील. तर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता लवकरच आम्ही सह्याद्रीमध्ये एक कॅम्पिंग प्लॅन केली आहे. तर ॲक्च्युली तो प्लॅन रायडिंग आणि कॅम्पिंग दोन्ही पण आहे. जर कोण मोटो ब्लॉगिंग आणि ट्रेकिंगमध्ये इंटरेस्टेड असतील तर त्यांच्यासाठी हा बेस्ट चॅनल आहे. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता मी गोप्रोला माईक लावला आहे आणि विथ माईक मी ब्लॉग करतो आहे. तर हेल्मेटमध्ये मी माईक एकदम सेंटरला ठेवला आहे. तर विंड ब्लास्ट जो हेल्मेटच्या वरतून येतो आहे तो पण लागणार नाही आणि खालतून येतो तो पण लागणार नाही. तर विंड ब्लास्ट ॲक्च्युली किती लागतो आहे हे आता मला व्हिडिओ बघतानाच समजेल. सध्या तरी जसा व्हिडिओ बनतो आहे तसा मी बनवतो आहे. नाव वी आर ऑन द स्ट्रीट्स ऑफ द जुन्नर and we are going towards the Junnar Fort. Now I am vlogging with my mic, so let's see what voice quality GoPro gives. कसला भारी चालत बघा मी बाईक.